सम्राट राहुलकडे बोट दाखवत म्हणाला, जिच्यावर अन्याय झाला तिचाच आवाज तिची माणसं दाबून टाकतात आणि अशा गुन्हेगारांना मोकळं सोडतात, जेणेकरून ते पुन्हा एखाद्या निरपराध मुलीला शिकार बनवतील, फक्त घराच्या इज्जतीसाठी. पण मी तुमच्या या जुनाट विचारांना साथ देणार नाही. पोलीस येतील आणि नक्की येतील. इतकं बोलून सम्राटने पोलिसांना फोन लावला. हे पाहताच राहुल एकदम सम्राटचे पाय पकडून म्हणाला, सम्राट, असं करू नकोस. मी संपून जाईल. माझं आयुष्य, माझं करिअर सगळं उद्ध्वस्त होईल. प्लीज असं करू नकोस. तो कसा बसा बोलत होता. त्यावर सम्राट कठोर आवाजात म्हणाला, अच्छा, स्वतःच्या आयुष्याची एवढी काळजी आहे तुला, आणि तू जे दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला होतास त्याचं काय? राहुल रडत म्हणाला, माझ्याकडून चूक झाली, खूप मोठी चूक झाली. तुला वाटत असेल तर अजून मार मला, पण पोलिसांना बोलवू नकोस. मामा, मामी, प्लीज काहीतरी बोला ना, याला थांबवा ना. अरे, मी तुझा भाऊ आहे. आराधनाजींच्या मिठीत उभी असलेली सुहानी राहुलला विनवण्या करताना पाहत होती. अगदी तसंच जसं काही वेळापूर्वी ती त्याच्यासमोर विनवणी करत होती. पण आता परिस्थिती उलटी होती. आता राहुल सगळ्यांसमोर माफी मागत होता. राहुल पुढे म्हणाला, सम्राट, इतका कठोर होऊ नकोस. सम्राट राहुलकडे रोखून पाहत म्हणाला, हे तुला माझ्या बायकोला हात लावण्यापूर्वी विचार करायला हवं होतं. आज पहिल्यांदाच सम्राटने पूर्ण हक्काने सुहाणीला माझी बायको म्हटलं होतं. सुहाणी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. तिच्या हृदयात एक वेगळीच हलचल झाली. काही वेळातच पोलीस आले आणि राहुलला घेऊन जाऊ लागले. जाताना इन्स्पेक्टर सम्राटला म्हणाला, सर, तुम्ही तक्रार करत आहात, पण तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला पोलीस स्टेशनला यावं लागेल. सम्राट शांतपणे म्हणाला, डोंट वरी इन्स्पेक्टर, मी नक्की येईन आणि ज्या काही फॉर्मॅलिटीज असतील त्या पूर्ण करेन. तो त्यांच्याशी हँडशेक करत म्हणाला. पोलीस राहुलला घेऊन निघून गेले. ते जाताच अरविंदजी रागाने म्हणाले, हे बरोबर केलं नाहीस तू सम्राट. बाबांना कळलं तर ते किती नाराज होतील. आपल्या घरचं प्रकरण कोर्ट कचेरीपर्यंत जावं हे त्यांना कधीच मान्य होणार नाही. सम्राटने त्यांच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाला, ते सगळं मी बघून घेईन. इतकं बोलून त्याने सुहाणीचा हात पकडला आणि तिला आतल्या खोलीकडे नेत म्हणाला, चल आत. सुहाणी अजूनही त्याच्या त्या शब्दात अडकली होती, माझ्या बायकोला. ती अजून त्या बायको या शब्दाच्या जाणीवेतून बाहेरही आली नव्हती आणि सगळ्यांसमोर त्याने तिचा हात पकडून तिला आत नेणं हे तिच्यासाठी एखाद्या मोठ्या धक्क्यापेक्षा कमी नव्हतं. जणू एखाद्या अदृश्य दोरीने ओढल्यासारखी सुहाणीही त्याच्या मागे मागे चालत होती. दुसरीकडे अनुजा आणि पलक घरी पोहोचल्या होत्या. अनुजा तर सरळ आपल्या खोलीत गेली होती. तिला थोडा थकवा जाणवत होता. हो, पण एक गोष्ट वेगळी होती. सिया तिच्या डोक्यातून काही केल्या जात नव्हती आणि ही गोष्ट पलकनेही ओळखली होती. इकडे सम्राट सुहाणीचा हात पकडून तिला खोलीत घेऊन आला. सुहाणी काहीच बोलत नव्हती, किंवा खरं तर ती बोलण्याच्या स्थितीतच नव्हती. सम्राटने अजूनही तिचा हात घट्ट पकडून ठेवला होता आणि सुहाणीची नजर त्यांच्या हाताकडेच खिळली होती, कारण सम्राट तो हात सोडायलाच तयार नव्हता. सुहानी हळू आवाजात म्हणाली, मला आंघोळ करायचं आहे. सम्राट शांतपणे म्हणाला, हा, मग जा ना. सुहाणी संकोचत म्हणाली, माझा हात. सम्राटची नजर त्यांच्या हातावर गेली. त्याने तिचा हात किती घट्ट धरून ठेवला होता हे त्याला जाणवलं. त्याने लगेच तिचा हात सोडला. सुहाणी पटकन वॉशरूम मध्ये निघून गेली. आत गेल्यावर ती जोर जोराने श्वास घेऊ लागली. इकडे सम्राटने खोलीतील अस्ताव्यस्त झालेलं सगळं सामान आवरलं आणि मग बाहेर निघून गेला. थोड्या वेळाने सुहानी आंघोळ करून बाहेर आली. आंघोळीनंतर तिला थोडं बरं वाटत होतं. तिने लाल रंगाचा सेल्सर नाईट ड्रेस घातला होता. ती बाहेर आली, पण सम्राट तिथे नव्हता. मनातच ती विचार करू लागली, हा कुठं गेला असेल? तिच्या अंगावरच्या जखमा आता ठणकू लागल्या होत्या. जखमांमध्ये जळजळ होत होती. ती आरशासमोर जाऊन उभी राहिली. तिने स्वतःकडे पाहिलं. ओठांजवळची जखम तिला खूप त्रास देत होती. हळूहळू ती सगळ्या जखमा पाहू लागली. मग तिने आपले मोकळे केस एका खांद्यावर घेतले आणि थोडी तिरकी उभी राहून नाईट ड्रेस मागची चेन अर्धी उघडून पाठीवरील जखमा पाहू लागली. तेवढ्या सम्राट खोलीत आला. त्याची नजर सरळ सुहानीवर जाऊन थांबली. सुहानीची नजर सम्राटवर पडताच तिने पटकन केस मागे घेतले आणि सरळ उभी राहिली. सम्राटच्या हातात औषध होतं, जे तो तिच्यासाठी आणायला गेला होता. तो तिच्याकडे येताना पाहून सुहाणीचं हृदय जोरात धडधडू लागलं. आज पहिल्यांदाच तिला असं होत होतं.
ती काही समजून घेण्याआधीच सम्राट तिच्या जवळ आला आणि अत्यंत शांत आवाजात विचारलं, "तू ठीक आहेस ना?" सम्राटच्या इतक्या गोड आवाजाची कल्पनाही सुहानीने कधी केली नव्हती. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. तिच्या अशा नजरेने सम्राटही थोडा अस्वस्थ झाला. ही मला अशी का पाहते, तो मनातच विचार करू लागला. पण त्याने ती गोष्ट दुर्लक्षित केली आणि पुन्हा तिच्याकडे पाहत म्हणाला, "तू ठीक आहेस ना?" यावेळीही त्याचा आवाज तितकाच मृदू होता. आता मात्र सुहानीला ते सहन झालं नाही. ती एकदम बोलून गेली, "या कसल्या गोष्टी करताय तुम्ही?" क्षणभर सम्राटही विचारात पडला. "मी असं काय बोललो? मी कसल्या गोष्टी करतोय म्हणजे?" सुहानी म्हणाली, "आणि हे काय, आधीसारखं का बोलत नाही?" सम्राटने एक भुवई वर करत विचारलं, "आधीसारखं?" सुहानी सम्राटकडे पाहत म्हणाली, "हे कसल्या प्रकारे बोलत आहात तुम्ही? आधीसारखं रागीटपणे का नाही बोलत? मला तुमची सहानुभूती नको आहे." सुहानीचं इतकंच बोलणं पुरेसं होतं सम्राटला त्याच्या जुन्या रूपात आणायला. तो चिडून म्हणाला, "रिअली? मी तुला सहानुभूती देतोय?" "हो नाही तर काय?" सुहानीही लगेच म्हणाली. सम्राट त्रासून म्हणाला, "ओ शटअप, मी कुठलीही सहानुभूती दाखवत नाहीये, समजलं? आता गप्प बस आणि हे औषध लावून घे." असं म्हणत त्याने तिच्या खांद्याला धरून तिला स्वतःकडे वळवलं. सुहानी काही बोलण्यासाठी ओठ हलवते, पण सम्राट मध्येच तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला, "चूप, शांत बस." इतकंच पुरेसं होतं सुहानीचे होश उडवायला. त्यानंतर ती एक शब्दही बोलू शकली नाही. सम्राट तिच्या अजून जवळ गेला आणि काही न बोलता तिच्या ओठांच्या कोपऱ्यावर औषध लावू लागला. "थोडी जळजळ होईल," त्याने तिला समजावत म्हटलं. जणू तो एखाद्या लहान मुलीला समजावत होता. हे पाहून सुहानी मनोमन हसली. आता तर जखमा तिच्या खांद्यावर आणि पाठीवरही होत्या. सम्राट तिच्या पाठीवरही औषध लावणार ही कल्पनाच तिला विचित्र वाटत होती. पण सम्राटच्या मनात तसं काहीच नव्हतं. तो फक्त तिची काळजी घेत होता. "तुझा खांदा दाखव," तो सहजपणे म्हणाला. "नाही, मी स्वतः लावते," सुहानी अडखडत म्हणाली. तिचा आवाज ऐकून सम्राट तिच्याकडे पाहू लागला. लाजेने लाल झालेले तिचे गाल, नजर चुकवत इकडे तिकडे फिरणारे डोळे. तिचा चेहराच तिच्या मनातलं सगळं सांगत होता. "डोंट बी सिली, काहीतरी वेडवाकडं विचार करणं बंद कर," असं म्हणत त्याने खोलीतल्या सगळ्या लाईट्स बंद केल्या. आता खोलीत फक्त इतकाच प्रकाश होता की दोघांचे चेहरे एकमेकांना दिसत होते. सम्राटने तिला अलगद पुन्हा वळवलं. आता तिची पाठ त्याच्याकडे होती. सुहानीचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. सम्राटने हळूवार तिचे मोकळे केस एका बाजूला केले. त्याच्या बोटांचा हलकासा स्पर्श तिच्या मानेवर होता. सुहानी शहारून गेली. तिच्या धडधडीचा वेग अजून वाढला. पण सम्राटच्या मनात तसं काहीच नव्हतं. तो फक्त तिची काळजी घेत होता. त्याने तिच्या नाईटीची अर्धी उघडी चेन पूर्ण उघडली आणि तिच्या पाठीवर औषध लावू लागला. जखमेवर औषध लागताच सुहानीच्या तोंडून हलकीशी आह निघाली. तिने डोळे घट्ट मिटले. सम्राट लगेच औषध लावलेल्या ठिकाणी फुंकर मारू लागला. त्याच्या थंड श्वासांचा स्पर्श पाठीवर होताच सुहानीला एक वेगळाच दिलासा मिळाला. तिने अलगद डोळे उघडले आणि सम्राटकडे पाहू लागली. तो किती काळजीत दिसत होता, किती साधा, किती प्रामाणिक. जे मनात तेच ओठांवर होतं. सुहानी नकळत त्याच्याकडे खेचली जात होती. ती एकटक त्यालाच पाहत राहिली. तिच्या वेदना, जळजळ सगळ्यांचं तिला भान राहिलं नव्हतं. आणि सम्राट, तो फक्त तिची काळजी घेत होता. औषध लावत लावत तो विचारतही होता, "जास्त जळत तर नाहीये ना?" पण त्याचा आवाज सुहानीच्या कानापर्यंत पोहोचतच नव्हता. ती तर स्वतःला विसरून फक्त मान हलवत होती. थोड्याच वेळात सम्राटने तिच्या प्रत्येक जखमेवर औषध लावलं. "झालं," असं म्हणत त्याने तिची चेन बंद केली आणि पुन्हा खोलीतील लाईट्स सुरू केल्या. लाईट्स लागताच सुहानी भानावर आली. स्वतःच्या वागण्यावर तीच थक्क झाली आणि मनात म्हणाली, "हे मी काय करत होते? मी या रागीट माणसाकडे असं का पाहत होते? आणि काय काय विचार करत होते मी?" सम्राट शांतपणे म्हणाला, "आता झोप. पूर्ण रात्र अशीच उभी राहणार आहेस का?" सम्राट हात बांधून तिच्याकडे पाहत उभा होता. सुहानी काही न बोलता शांतपणे जाऊन बेडवर आडवी झाली. पण तिचं मन मात्र अजूनही गोंधळलेलंच होतं. सम्राटची पावलं तिच्याकडे वळताना पाहून ती मनातच म्हणाली, "आता हा पुन्हा माझ्याकडे का येतोय? औषध तर लावून झालं ना, मग अजून काय बाकी आहे? कुठे हा इथेच तर झोपणार नाही ना? नाही नाही, असं झालं तर मला झोपच लागणार नाही." इतक्या सम्राट तिच्या जवळ येऊन पोहोचला.
सुहानी झटकन उठून बसली आणि म्हणाली, हे बघा, आता तुम्ही इतकं पण गोड बनू नका. आधीच प्रेमाने बोलून माझं डोकं फिरवलंय. अजूनही मला हे पचत नाहीये की तुम्ही माझ्याशी न रागावता बोललात आणि आता इथे झोपायलाही येत आहात. सम्राट काही बोलण्यासाठी तोंड उघडतो, पण सुहानी त्याला मध्येच थांबवत म्हणाली, हो, मला माहित आहे तुम्हाला माझी काळजी वाटते, पण आता मी एकदम ठीक आहे. एकटी झोपू शकते मी. त्यामुळे जास्त काळजी करू नका. आणि जर तुम्ही इथे झोपलात ना, तर मी आजोबांना सांगून टाकेन. ती घाबरून जे तोंडात येईल ते बोलत होती. ते पाहून सम्राटने कपाळावर हात मारला. तो चिडून म्हणाला, विल यू प्लीज शट अप? मी माझा फोन घ्यायला आलो होतो, तुझ्याजवळ झोपायला नाही. असं म्हणत त्याने टेबलवर ठेवलेला आपला फोन उचलून तिला दाखवला. हे पाहता सुहानीने स्वतःचा खालचा ओठ दाताखाली दाबला आणि पटकन डोळे बंद करून झोपल्याचं नाटक केलं. सम्राट तिच्याकडे अशा नजरेने पाहत होता जणू तिला कच्चच खाऊन टाकेल. उफ, ही मुलगी पण ना, किती वेडवाकडं विचार करते, तो मनातच म्हणाला. मग त्याने लाईट बंद केली आणि स्टडी रूम कडे गेला. पण आत जाण्याआधीच त्याची पावलं थांबली. त्याने एकदा मागे वळून सुहानीकडे पाहिलं. ती ठीक आहे ना? रात्री हिला काही त्रास झाला तर? नाही, मी इथे सोफ्यावर झोपतो, त्याने मनात विचार केला. सुहानीचं तोंड दुसऱ्या बाजूला होतं, त्यामुळे सम्राट तिथेच थांबला आहे हे तिला कळलंच नाही. तिच्यामध्ये तो स्टडी रूम मध्ये निघून गेला होता. थोड्याच वेळा सुहानी गाढ झोपली, पण सम्राटला मात्र झोप येत नव्हती. आज जे काही घडलं होतं ते सगळं चित्रपटासारखं त्याच्या डोळ्यासमोर फिरत होतं. राहुलचे शब्द अजूनही त्याच्या कानात घुमत होते. तुझा नवरा तुला विचारत नाही, विराट तुला सोडून गेला, मग कोणासाठी ही जवानी लपून ठेवली आहेस? हे आठवताच सम्राटच्या मनात राहुल बद्दल घृणा दाटून आली. तुझी विचारसरणी इतकी खालची असेल राहुल, असं मला वाटलं नव्हतं. म्हणजे एका मुलीचं स्वतःचं काही अस्तित्वच नाही का? तिला स्वतःच्या मनाप्रमाणे जगण्याचा अधिकार नाही का? डिस्गस्टिंग. असं विचार करत करत तो कधी झोपेच्या अधीन गेला त्यालाच कळलं नाही. रात्र खूप गडद झाली होती. साधारण रात्री 2च्या सुमारास तहान लागल्यामुळे सुहानीची झोप उघडली. ती डोळे चोळत उठून बसली. डोळे उघडताच सोफ्यावर झोपलेल्या सम्राटला पाहून ती चकित झाली. हा इथे? हा तर स्टडी रूम मध्ये गेला होता ना, मग इथे कसा? मग तिची नजर त्याच्या अंगावरच्या अर्धवट खाली घसरलेल्या ब्लँकेटकडे गेली. ती उठली आणि अलगद खाली पडलेलं ब्लँकेट उचलून सम्राटला नीट पांघरून दिलं. असं करताना पुन्हा तिची नजर सम्राटच्या चेहऱ्यावर स्थिरावली. आज सम्राटने तिच्यावर विश्वास ठेवला होता, राहुलवर नाही. राहुलला धडा शिकवणं, तिची बाजू घेणं, तिला सावरून घेणं, तिची काळजी घेणं. सम्राटने तिच्यासाठी केलेली प्रत्येक गोष्ट तिच्या डोळ्यासमोर चित्रपटासारखी फिरू लागली. तिच्या ओठांवर नकळत हसू उमटलं. सम्राटचं असं रूपही असू शकतं याचा तिने कधी विचारच केला नव्हता. ती एकटक त्याच्याकडे पाहत राहिली, जणू त्याला आपल्या डोळ्यात कैद करून ठेवायचं होतं तिला. कदाचित आता तिच्या मनात प्रेमाची सुरुवात झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सम्राट उठला होता आणि पोलीस स्टेशनला जाण्यासाठी तयारही झाला होता. त्यावेळी सुहानी वॉशरूम मध्ये होती. तीही सम्राट सोबत जाणार होती. सम्राट तयार होऊन बाहेर हॉलमध्ये आला. अरविंदजी आणि आराधनाजी बाहेरच बसले होते. आई, एक कप चहा दे ना, सम्राट सोफ्यावर बसत म्हणाला. अरविंदजी त्याच्याकडे पाहत म्हणाले, मी अजूनही सांगतोय, या पोलीसच्या लफड्यात पडायची गरज नाही. झालं सगळं विसरून जा. सम्राट राग आवरत म्हणाला, एकच गोष्ट परत परत सांगायची सवय नाही मला, आणि ही इतकी छोटी गोष्ट नाही जे तुम्ही म्हणताय झालं सगळं विसरून जा. असं म्हणत त्याने टेबलवरचा न्यूजपेपर उचलला. पण पहिल्याच पानावरची बातमी पाहताच त्याचे डोळे विस्फारले. मेन पेजवर बातमी होती. पोलिसांना चकमा देण्याच्या प्रयत्नात राहुल मेहताचा मृत्यू. ट्रकने धडक दिल्यामुळे जागीच मृत्यू. ही बातमी वाचताच सम्राटच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो संशयाने अरविंदजींकडे पाहू लागला. इतक्यात सुहानी तयार होऊन बाहेर आली. आज तिने बेबी पिंक रंगाचा चुडीदार घातला होता. त्यावर मॅचिंग दुपट्टा, कपाळावर छोटीशी बिंदी, ओठांवर हलकी गुलाबी लिपस्टिक आणि भांगेत कुंकू. ती हॉलमध्ये येताच अरविंदजी तिच्याकडे पाहत म्हणाले, हे बघ बेटा, मी मान्य करतो की राहुलची चूक होती, खूप मोठी चूक होती. त्याने जे काही केलं ते माफीच्या लायक नाही आणि मला त्याच्याबद्दल काहीही सहानुभूती नाही. पण माझी एवढीच इच्छा आहे की आपल्या घरची गोष्ट घरातच राहावी, बाहेरपर्यंत जाऊ नये. तू सम्राटला समजाव, त्याला तक्रार मागे घ्यायला सांग.
सम्राट मात्र फक्त अरविंदजीच्या चेहऱ्यावरील भाव पाहत होता. बाबांना पाहून असं वाटत नाही की राहुलच्या मृत्यूमागे यांचा हात आहे. पण मग हे कुणी केलं? शोधावं लागेल, तो मनातच म्हणाला. अरविंदजी सुहाणीच्या उत्तराची वाट पाहत होते. सुहाणी शांतपणे म्हणाली, सॉरी बाबा, पण मी सम्राट सोबत आहे. ते जसं ठरवतील तसंच होईल आणि ते काही चुकीचं करत नाहीये. त्यावर आराधनाजी लगेच म्हणाल्या, सुहाणी अगदी बरोबर बोलते. तुम्हीच उगाच हट्ट धरून बसलात. अरविंदजी पुन्हा म्हणाले, अगं पण कौशल्याताई काय म्हणेल? ती वेळच येणार नाही बाबा. तुम्ही बहुतेक आजचा पेपर वाचला नाही. असं म्हणत सम्राटने सगळ्यांना राहुलच्या ऍक्सिडेंटची बातमी सांगितली. राहुलच्या अचानक मृत्यूची बातमी ऐकून सगळेच हादरले, विशेषतः सुहाणी. तिच्या डोळ्यांसमोर पुन्हा कालचं सगळं दृश्य फिरू लागलं. आराधनाजी तिरस्काराने म्हणाल्या, त्याच्यासोबत काही वाईट झालं नाहीये जे आपण त्याच्यासाठी दुःख व्यक्त करावं. त्याने अशी नीच हरकत केली नसती तर ना घरात पोलीस आले असते ना त्याचा असा शेवट झाला असता. हे सगळं त्याच्या कर्माचं फळ आहे. पण सुहाणीला काही सुचत नव्हतं. तिच्या डोळ्यांसमोर मात्र पुन्हा पुन्हा फक्त कौशल्याजींचा चेहरा फिरत होता. तिचे डोळे पाणवले आणि 2 अश्रू गालावर ओघळले. तिला रडताना पाहून आराधनाजी म्हणाल्या, तू का रडत आहेस बेटा? हे ऐकता सम्राट मागे वळून सुहाणीकडे पाहू लागला. एका क्षणासाठी त्याची नजर तिच्यावर थांबली. त्या निरागस चेहऱ्यामुळे ती एखाद्या बाहुलीसारखी दिसत होती. पण तिला रडताना पाहताच त्याची पावलं आपोआप तिच्याकडे वळली. तू आधीच बरी नाही आहेस आणि आता रडून अजून तब्येत खराब करून घेऊ नकोस. सम्राटला स्वतःलाच कळलं नाही कधी त्याचा हात सुहाणीच्या चेहऱ्याकडे गेला आणि त्याने तिचे अश्रू पुसले. इतकंच पुरेसं होतं सुहाणीला पुन्हा बेचैन करण्यासाठी. तिच्या हृदयाची धडधड आणखीनच वाढली. ती मोठमोठ्या डोळ्यांनी सम्राटकडे पाहू लागली. आराधनाजीही सम्राटमध्ये आलेला हा बदल शांतपणे पाहत होत्या. सम्राट तिला समजावत म्हणाला, बघ तू रडू नकोस. विसरून जा की राहुल नावाचा कोणी माणूस होता. मी ऑफिसला जातोय. तुला काही त्रास झाला तर थेट मला फोन कर. पुन्हा एकदा सम्राटचे ते मृदू शब्द ऐकून सुहाणी भानावर आली. आराधनाजी लगेच म्हणाल्या, नाही नाही, ऑफिसला नंतर जा. आधी माझ्या मुलीला मंदिरात घेऊन जा. कोणाची नजर लागली आहे तिला माहित नाही. सम्राट आणि सुहाणी दोघांसाठीही हे खूप विचित्र होतं. लग्नाला इतके दिवस झाले होते पण आजपर्यंत ते दोघं कधीच एकत्र बाहेर गेले नव्हते. सम्राट टाळण्याचा प्रयत्न करत म्हणाला, आई तुम्हीच घेऊन जा ना, मला खूप काम आहे. पण आराधनाजी आपल्या हट्टावर ठाम होत्या. मी सांगितलं ना, तुम्ही दोघंच जाल म्हणजे दोघंच जाल. मला काहीही वाद नको. नाईलाजाने सम्राटला त्यांचं ऐकावं लागलं. चल, तो सुहाणीकडे पाहत म्हणाला. सुहाणीही शांतपणे त्याच्या मागे निघाली. दुसरीकडे अनुजा उठली होती. आता चुकीची औषधं घेत नसल्यामुळे तिला आधीपेक्षा बरं वाटत होतं. पण मनातून ती खूप गोंधळली होती. हे कसं शक्य आहे? डॉक्टर तर म्हणाले होते की दिवसेंदिवस मी जास्त आजारी होईन, माझी अवस्था खूप वाईट होईल आणि शेवटी मी या जगातून निघून जाईल. पण मला तर कालपेक्षा आज जास्त बेटर फील होत आहे. हे देवा, माझ्यासोबत काय घडतंय? ही कसली द्विधा अवस्था आहे? तूच काही मार्ग दाखव मला. ती मनोमन विचार करत होती. पलक तर सकाळीच ऑफिसला निघून गेली होती. पण मग कोण जाणे अचानक अनुजाच्या मनात काय आलं आणि तीही घराबाहेर पडली. दुसरीकडे सम्राट आणि सुहाणी मंदिरासाठी निघाले होते. सम्राट गाडी चालवत होता. सुहाणी त्याच्या शेजारी बसली होती. दोघंही शांत होते. सुहाणीच्या मनात मात्र फक्त सम्राटचेच विचार सुरू होते. सम्राटच्या मनातला तो कोमल कोपरा जो आजवर फक्त अनुजाने पाहिला होता, तोच कोपरा आज सुहाणीही अनुभवत होती. जसजशी ती त्याला ओळखत होती तशी त्याच्याशी जोडली जात होती. किंवा असंही म्हणू शकतो, त्याच्याबद्दल काहीतरी वेगळंच जाणवू लागलं होतं तिला. पण तिलाच अजून त्याची जाणीव नव्हती. तर दुसरीकडे सम्राटच्या डोक्यात फक्त राहुलच्या अचानक झालेल्या मृत्यूचाच विचार फिरत होता. खरं तर त्याला त्या बातमीवर विश्वास बसत नव्हता. त्याने ठरवलं होतं आधी सगळं सत्य स्वतः शोधायचं आणि त्यानंतरच कुणावर आरोप करायचा. सुहाणी चोरट्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती. पण सम्राट तिच्याकडे बघणं तर दूरच, तिकडे नजरही टाकली नाही त्याने. सुहाणीने पुन्हा आपली बडबड सुरू केली. तुम्ही कायम असाच रागीट सडू चेहरा करून बसता का? हे ऐकताच सम्राट दचकला. हे अगदी तेच शब्द होते जे कधीतरी अनुजाने त्याला म्हटले होते.
क्षणात जुन्या आठवणींनी त्याच्या मनाला स्पर्श केला. काहीतरी टोचलं त्याला, काहीतरी तुटलं आतून. अनुजाला विसरण्याचा तो किती प्रयत्न करत होता, पण नकळत सुहानीने आज पुन्हा तिची आठवण करून दिली होती. त्याच्या हाताची मूठ घट्ट आवळली गेली. तुझ्या कामाशी काम ठेव आणि जास्त फ्रेंडली होण्याचा प्रयत्न करू नकोस, तो नेहमीच्या रागीट आवाजात म्हणाला. हे ऐकून सुहानी म्हणाली, यार, तुमचं काहीच कळत नाही. कधी मधासारखे गोड होता, तर कधी कारल्यासारखे कडू. आता काय झालं तुम्हाला? कोणत्या आनंदात एवढे कडू झालात? ते सांगणं मला गरजेचं वाटत नाही. मंदिर आलं आहे, जा पूजा करून ये, असं म्हणत त्याने गाडी बाजूला लावली. सुहानी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. सम्राट तिच्याकडे पाहत म्हणाला, आता थोडं लवकर करशील का? मला ऑफिसलाही जायचं आहे. म्हणजे तुम्ही माझ्यासोबत पूजा करायला नाही येणार? सुहानीने विचारलं. नाही, मी देवाला मानत नाही. माझं त्यांच्याशी कधी जमलंच नाही, सम्राट कोरड्या आवाजात म्हणाला. जमवायचं ठरवलं तर जमेलही, पण तुम्ही प्रयत्नच करायला तयार नाहीत. सम्राटने तिचं बोलणं मध्येच तोडलं. शटाप, किती वेळा सांगितलंय तुला, तुझ्या कामाशी काम ठेव. हे देव काही देत नाही कुणाला, त्यांना फक्त हिसकावून घेता येतं. माझ्याकडे एकच आनंद होता, फक्त माझी अनु. बोलता बोलता तो अचानक थांबला. त्याला जाणवलं तो काय बोलणार होता. त्याच्या मते सुहानीला अजून अनुजाबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्याचं मन पुन्हा जड झालं. तो ताबडतोब गाडीतून उतरून बाहेर गेला. गाडीत बसलेली सुहानी मात्र त्याच्या शब्दात अडकून पडली होती. सम्राटच्या ओठांवर अनुजाचं नाव आलं आणि तेवढंच नाही, तो म्हणाला, माझी अनुजा. हे शब्द तिच्या मनाला टोचले. का टोचले हे तिला समजत नव्हतं. तीही गाडीतून उतरली. सम्राट तिला दुर्लक्ष करण्यासाठी कुणाशी तरी फोनवर बोलू लागला, हे तिलाही समजलं. मग ती समोरच्या दुकानातून पूजेची थाळी घ्यायला गेली. सम्राट मात्र गाडीपाशी उभा राहून राहुलच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्यासाठी फोन करत होता. सुहानी एका हातात थाळी आणि दुसऱ्या हाताने डोक्यावरचा दुपट्टा सावरत परत त्याच्याकडे आली. म्हणजे तुम्ही खरंच माझ्यासोबत येणार नाही? ती म्हणाली. सम्राटने तिच्यावर रागाने एक कटाक्ष टाकला. ठीक आहे, ठीक आहे, जास्त भाव खाऊ नका. नाही यायचं तर नका येऊ, असं म्हणत ती मंदिराच्या पायऱ्या चढू लागली. पण तिच्या डोक्यात अजूनही तेच शब्द फिरत होते, माझी अनुजा. तिला समजत नव्हतं, आज सम्राटने अनुजाला माझी म्हटलं ते तिला इतकं का खटकत होतं. खटकणं तर सोडा, खूपच वाईट वाटत होतं. म्हणजे अजूनही ती त्याच्या मनात आहे, अजूनही तो तिचाच विचार करतो. ती स्वतःशीच पुटपुटत पायऱ्या चढत होती. ठीक आहे, कधी कधी होतं असं, पण माझी अनुजा म्हणायची काय गरज होती? फक्त अनुजा म्हणला असता तरी चाललं असतं ना? बडबडतच ती वर जात होती. कधी पूजेची थाळी सावरत, कधी वाऱ्यामुळे उडणारा दुपट्टा पकडत. स्वतःच्या विचारात हरवलेली ती पुढे जात होती आणि अचानक तिचाच दुपट्टा तिच्या पायात अडकला. ती घसरली. हातातील पूजेची थाळी खाली पडणारच होती, पण त्याआधीच कुणीतरी झटकन पुढे येऊन ती थाळी पकडत म्हणालं, अरे अरे, सावकाश. आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून अनुजाच होती. आता सुहानी, अनुजा आणि सम्राट येणार आहेत एकमेकांसमोर. सम्राट आणि सुहानीला एकत्र पाहून अनुजाची काय अवस्था होईल? सुहानीला कधी कळेल का की हीच अनुजा आहे? काय होणार पुढे? जाणून घेण्यासाठी पाहत रहा माय फोर्स मॅरेज. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.